नंतर शेवटची अंडी मित्रांनो पलटी मारून ठेवायचं असतं मित्रांनो, तसा मटका सरळ न ठेवायचा. मित्रांनो तुम्हाला बोललो मागाशीच की आपल्याला पोपटी बनवायची आहे, तर आता पोपटी बनवण्याचा कार्यक्रम चालू झाला आहे. तर मित्रांनो तुम्हाला बोललो पोपटी म्हणजे काय. पोपटी म्हणजे काय ना, कोकणात जेव्हा थंडीची सुरुवात जेव्हा होते ना, तेव्हा थंडीमध्ये मटक्यामध्ये चिकन अंडी अशी भाजून खाल्ली जातात. तर त्याचाच कार्यक्रम आता चालू आहे. त्याआधी मॅरिनेट करायला लागतं आहे, ते मॅरिनेट करतो आहे. तर हे दही टाकून पद्धतशीर आधी पूर्ण मिक्स करणार. त्यानंतर इथे मसाले आहेत ते सगळे टाकणार आहे. मक्याचं पीठ, तांदळाचं पीठ, मटक्यामध्ये लेअरमध्ये करायचं. जशी बिर्याणी आपण करतो तशी पोपटी करायची असते लेअरमध्ये मित्रांनो. तर ते कशी करायची ते तुम्ही बघणार आहात. आता आपण काय काय केलं, पहिलं दही लावलं, दहीनंतर आलं लसूण पेस्ट लावली, त्यानंतर मसाला टाकला, चिकन मसाला एव्हरेजचा, त्यानंतर मॅगी मसाला टाकला, त्यानंतर घरातला मसाला टाकला, मैद्याचं पीठ टाकलं आणि मक्याचं पीठ टाकलं. आणि हे चांगलं मिक्स करून आता ठेवायचं आपल्याला अर्धा तास मॅरिनेटला ठेवायचं आहे. तोपर्यंत जरा मीठ वगैरे टाकलं आहे. आणि आता तोपर्यंत मटका रेडी करून त्यात अंडी वगैरे पण ठेवायचे आहेत. कसं करतं ते बघाल तुम्ही पुढे. मित्रांनो आपला सेटअप झालेला आहे पोपटीचा सगळा. इथे पावट्याची शेंगा आहेत, इथे अंडी आहेत, चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. हे जाडं मीठ आहे, केळीची पानं आहेत. तर ॲक्च्युली मित्रांनो पोपटीमध्ये टाकतात भांबुर्ड्याचा पाला, पण तो आता आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही आपले केळीची पानं टाकतो आहे. केळीची पानं पण चालतात. पहिला सुरुवातीचा लेअर पाल्याचा असतो, केळीची पानं, आणि हा थोडा हळदीची पानं आहे ती सुकी. तर चांगला स्वाद येतो त्याच्याने, म्हणून पहिली ती टाकते आपण हळदीची पानं. पहिल्या लेअरला पाला टाकला मित्रांनो. त्यानंतर आपल्याला आता चिकन टाकायचं आहे. चिकनचा एक लेअर बनवायचा आहे. तर त्याचाच कार्यक्रम चालू आहे. अर्ध्यापेक्षा थोडं कमी चिकन आपण ह्यात टाकलेलं आहे आधीच. आता याच्यावरती आपल्याला टाकायचे आहेत पावट्याच्या शेंगा. तर तिसरा लेअर पावट्याच्या शेंगांचा आहे. याच्यावरती जाडं मीठ टाकायचं आपल्याला. याच्यावरती परत चिकन येईल मित्रांनो, पावट्या शेंगा. नीट बघा आणि तुम्ही ट्राय करा घरी, जंगलात ट्राय करा, घरात नको.
आणि मातीच्या मटक्यातच केलं पाहिजे मित्रांनो, तरच त्याची मजा असते, नाही तर नाही. ओके, ते जाड मीठ मित्रांनो आपण टाकायचं असतं, कारण पावट्याच्या शेंगेवरच टाकायचं असतं. ती स्टीम होते तयार, त्यावरतून ते मीठ विरघळून पावट्याच्या शेंगेला लागतं आणि मस्तपैकी पावट्याच्या शेंगाची पण चव चांगली लागते. त्यानंतर परत आता हा चिकनचा थर आहे, शेवटचा आहे आय थिंक. त्यानंतर ही शेवटची अंडी मित्रांनो. आणि आता याला पॅक करायचं आहे आपल्याला केळीच्या पानाने. मित्रांनो आता मटका आपला तयार झाला आहे, पोपटी म्हणजे बनवून. आणि इथे उरलेले लेग पीस आणि थोडे चिकनचे पीस होते, त्यात फॉईल पेपर गुंडाळून त्याला पण डायरेक्ट आगीत टाकणार आहोत आपण. गवत आपण लावलेलं आहे, त्या गवतावर डायरेक्ट आता मटका आपला गणेश दळवी. पलटी मारून ठेवायचं असतं मित्रांनो, तसा मटका सरळ ठेवायचा. ते मित्रांनो ही आग आपल्याला अर्धा तास तरी त्यात म्हणजे भाजावं लागेल मटका. पहिले लेग पीस आपले बाजूला होत आहेत. I've been living life right like I could just die any minute. Going for a ride down the side, PCH, country limit. I don't need a guide, follow lights, take me where I wanna visit. Are you alive? Or just breathing? 'Cause I've been living life right like I could just die any minute. Going for a ride down the side, PCH, country limit. I don't need a guide, follow lights, take me where I wanna visit. Are you alive? Or just breathing? Flashing red lights, driving at night, windowless ride, feeling alive. Nothing in sight, forever in flight. Follow those lines, we'll make it this time. Blurry street lights, work as a guide to memories that we're making tonight. Oh yeah, we'll make it tonight.
Yeah, I'll do anything that I feel like I wanna do. I'm living life like I got nothing left to prove. No end in sight, just always staying on the move. I'll go all night if that's just what I gotta do. Life's too short to care about what you can't afford. Memories are in what you explore, so just don't be ignored. Go ask for more, go ask for more. 'Cause I've been living life right like I could just die any minute. Going for a ride down the side, PCH, country limit. I don't need a guide, follow lights. त्यानं आमची पोपटी खाऊन झालेली आहे इथे. आता शेवटचे सनत, लावण, पप्पू, गण्या आणि रोशन बसलेले आहेत खायला. आणि चिंट्या खाऊन झालेलं आहे. नाही ते संपले. आता नसतो की जेवणार आम्ही. रात्रीच्या वाजलेत 12. जेवणार उद्या सकाळी मुंबई. बाकीचे मुंबईत जाणार, मी घरी जाणार गावी. कारण दुसरा दिवस आपला उजाडला आहे आणि आता आपण इकडून गावावरून निघतोय डायरेक्ट घरी. तर आता आपल्याला इथून येताना आपण सिंधुदुर्ग स्टेशनला उतरून तिकडून इकडे आलो होतो. आता इथून आपण जाणार आहोत कणकवली स्टेशनला. दोन्ही स्टेशन सेम अंतरावर आहेत, म्हणून कणकवलीला उतरून आपण कणकवलीवरून ट्रेन पकडणार जनशताब्दी आणि त्याने मी चिपळूणला उतरणार आहे. बाकीचे आपले मित्र आहेत ते पुढे जाणार आहेत.